व्यवसाय प्रशिक्षण कोर्सच्या यशस्वी प्रशिक्षणार्थींना प्रमाणपत्र वाटप। कौशल्य विकास उद्योजकता मंत्रालय भारत सरकारच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यामध्ये कार्यरत असणाऱ्या जनशिक्षण संस्थान सहाण येथे इलेक्ट्रिकल्स, टेक्निशियन, ब्युटी कल्चर, हेल्थ केअर आणि सेल्फ एम्प्लॉयड टेलर व्यवसाय प्रशिक्षण कोर्सच्या यशस्वी प्रशिक्षणार्थींना प्रमाणपत्र वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला। कार्यक्रमाप्रसंगी जनशिक्षण संस्थान रायगडचे अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, ॲडव्होकेट नीला तुळपुळे, संचालक विजय कोकणे, सहाणचे उपसरपंच नरेश वर्तक आदी मान्यवरांच्या उपस्थितीत ब्युटी कल्चर, हेल्थ केअर कोर्स प्रशिक्षिका पूजा गायकवाड तसेच जनशिक्षण संस्थान रायगडचे कर्मचारी प्रतीक्षा चव्हाण, सुकन्या नांदगावकर, इलेक्ट्रिकल टेक्निशियन, ब्युटी कल्चर, हेल्थ केअर आणि सेल्फ एम्प्लॉईज टेलरचे प्रशिक्षणार्थी यांच्या उपस्थितीत प्रमाणपत्र वाटप कार्यक्रम पार पडला। राकेश खराडे, संवाद